धुळे शहरातील विद्यावर्धिनी महाविद्यालयात गुरुवारी महिला सुरक्षा व सायबर कायदे या विषयावर पत्रकारांसाठी कार्यशाळा घेण्यात आली. धुळे जिल्हा माहिती कार्यालय आणि विद्यावर्धिनी संस्थेच्या वृत्तपत्र विद्या व जनसंज्ञापन विभागाच्या वतीने महिला सुरक्षा व सायबर कायदे या विषयावर पत्रकारांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्राचार्य शुभदा राऊळ, उपप्राचार्य पुष्पा गावित, पितांबर महाले, अक्षय छाजेड, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोंडके, गोपाल साळुंके यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट रसिका निकुंभ यांचं महिला सुरक्षा आणि सायबर कायदे या विषयावर व्याख्यान पार पडलं. आणि यासाठी राज्य शासनाने ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या वतीने महिला सुरक्षेच्या संदर्भामध्ये राज्य शासन अनेक उपाययोजना करत आहे, परंतु त्या महिलांपर्यंत पोहोचणं, नंतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं आणि राज्य शासन महिलांच्या बाबतीमध्ये नेहमी सतर्क आहे, परंतु आपल्या माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमातून ते आणखी लोकांपर्यंत जास्तीत जास्त शासन जे काही करते महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये यासाठी या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आमच्या विनंतीला मान देऊन विद्यावर्धिनी महाविद्यालयाने आज या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन करण्यासाठी आम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलं. त्यानंतर आपण सगळे पण उपस्थित राहिलो आणि शासनाच्या वतीने ज्या काही चांगल्या गोष्टी महिला सुरक्षा असेल, महिलांचे सायबर कायदे असतील, त्यानंतर महिलांच्या संदर्भामध्ये ज्या काही महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं योजना राबवल्या जात आहेत, विशेषतः आता जे आपल्या हातामध्ये मोबाईल आलेले या मोबाईलच्या माध्यमातून अनेक काही चांगल्या गोष्टी असतील, परंतु काही वाईट गोष्टी पण घडत आहेत आणि त्याला कसा पायबंद घालता येईल यासाठी ॲडव्होकेट रसिका निकुंभ मॅडम यांचं आपण या ठिकाणी व्याख्यान पण आयोजित केलेलं आहे. पत्रकारांची जी भूमिका आहे समाजामध्ये ती खूप महत्वाची आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे मानव आहे आणि मी या देशाचा एक नागरिक आहे. मी माझे काम नागरिक म्हणून आणि मला जे दिलेलं आहे ते सुद्धा मी प्रमाणितपणे करेन अशी जर प्रतिज्ञा प्रत्येकाने मनात ठेवली तर मला वाटतं की बऱ्याच काही चांगल्या गोष्टी होऊ शकतात. जे काम आपल्याला सोपवलेलं आहे ते आपण प्रामाणिकपणे कष्टाने अभ्यास करून जर आपण केले तर नक्कीच आपण समाजामध्ये काहीतरी बदल होतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये सेन्सिटिव्ह विषय चाललेला आहे महिला सुरक्षेच्या संदर्भात. या बाबतीत मी तर म्हणेन की पत्रकारांनी याच्या बाबतीत खूप लक्ष घातलं पाहिजे, कारण तुमची जी ताकद आहे ती मीडिया असं देते, प्रिंटिंग मीडिया असतं, त्याच्यातही मला वाटतं तुमचे दोन प्रकार आहेत, एक रिपोर्टर असतात आणि एक जर्नलिस्ट असतात. हे रोल मला तुमच्याकडे आहे. जर्नलिझमचा रोल वाढ्यातही तुम्हाला शिकवली होती नाही, पण तरी माझ्या माहितीनुसार असा त्यांचा रोल आहे. इथे एडिटरचे भाग असतात, प्रोसेसिंगचे भाग असतात, प्रोसेसिंगने काही जे माहिती न्यूज गोळा करतात आणि दुसरे जे रिपोर्टर्स आहेत ते एडिटर, प्रोड्युसर, फोटोग्राफर्स, कॅमेरा हे सगळे तुमचा जो तुम्ही प्रामाणिकपणे सदृतीने अभ्यास करणं आणि निधनपणे करणं हे असं काही मेजरमेंट्स आहेत, ते क्वालिटीज आहेत. तो तुमचा अभ्यासाचा भाग आहे. मी खूप लहान आहे तुमच्याकडे, कारण तुम्ही बाहेर भागात तुम्ही त्याच्यातले मास्टर आहात. पत्रकारितेचा मेन विषय शिकवून मला असं वाटतं निर्भयपणे तुम्हाला वस्तुस्थिती मांडता आली पाहिजे आणि ती जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे समाजाच्या समोर आणाल तेव्हा नक्कीच सामाजिक चित्र बदललेलं असेल. एक छोटस उदाहरण देते. 31 डिसेंबरला 24 तास मला सांगा याच्यावर सगळे पत्रकार. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे.